नमस्कार, मी स्नेहा परब। आज मी तुम्हाला केळफुलाची भाजी कशी साफ करायची व भाजी कशी बनवायची हे दाखवणार आहे। आता हे केळफूल आहे ते कसं साफ करायचं हे दाखवते। त्याचे वरचं पान जे दिसतं ते लाल कलरचं ते काढून टाकायचं आणि आतमध्ये जी छोटी छोटी पांढऱ्या रंगाची फुलं दिसतात, फुलासारखं दिसतं, ती घ्यायची व त्याचा रंग जरा काळपट सुकल्यासारखा असेल ते घ्यायची नाही, त्यामुळे त्याची भाजीची चव बदलते। कळ्या साफ करताना त्यात मधला मुख्य देठ जो जरा जाड व कडक असतो, वरती गोल असतो, त्याच्यात तो काढून टाकायचा। त्याच्या साईडला पातळसा पांढरा पडद्यासारखा दिसणारा पापुद्रा असतो, तो काढून टाकायचा। तो शिजत नाही व कापलाही जात नाही। अशा प्रकारे पूर्ण केळफूल सोलायचे। सोलताना केळफुलाच्या आतला पांढरा व कोवळा भाग दिसतो, तो सोलला जात नाही व तो सोलताना सहज तुटला होतो, म्हणजे कोवळा असतो, तो आपण न सोलता कापायला घ्यायचा। आता आपण त्या केळफुलाच्या मागचा देठ कापून टाकायचा। मी तुम्हाला आता भाजी कशी कापायची ते दाखवते। तर मागचा देठ कापून टाकायचा व ती भाजी बारीक चिरायची व चिरून झाल्यावर ती लगेच पाण्यात टाकायची। जर ती पाण्यात टाकली नाही तर ती काळी पडते व राबते आणि भाजीची चव बदलते। अशा प्रकारे सर्व भाजी बारीक कापून पाण्यात ठेवून द्यायची। आता आपण गॅसवर एका टोपामध्ये पाणी ठेवलंय। एक ग्लासामध्ये आपण पाण्यात ठेवलेली भाजी दाबून त्यातलं पाणी काढून त्या टोपातल्या पाण्यामध्ये टाकायची आणि एक उकळी येऊ द्यायची। असं केल्यामुळे त्याचा जो राप असतो तो निघून जातो भाजीचा आणि भाजी व्यवस्थित लागते चवीला। आता एक उकळी आली की आपली ही भाजी आपण एका चाळणीमध्ये घेऊन ती गाळायची आहे। आता ही भाजीला उकळी आली, आपल्या पाण्याला उकळी आली। आपण आता ही भाजी गाळून घेऊया चाळणीमध्ये। चाळणीत गाळून झाल्यानंतर आपण पुढची कृती करूया। या भाजीसाठी लागणारं साहित्य आहे, आम्ही इथे तेल घेतलंय। या इथे तेल 3 चमचे तेल घेतलंय। आता तेल गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत। मोहरी चांगली तडतडली की मग त्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत। तर कढीपत्ता चांगला तडतडल्यानंतर आलं लसूण पेस्ट ती जरा ढवळून घ्यायची व्यवस्थित, बारीक गॅस करायचा नाही तर ती लागली जाईल खाली। त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा, तोही चांगला लालसर असा परतून घ्यायचा आहे आपल्याला। व्यवस्थित फोडणी भाजली गेली भाजीलाही सुवास चांगला येतो, छान फोडणी व्यवस्थित हे केली की त्यानंतर त्यात थोडी हळद टाकणार आहोत आपण, अर्धा चमचा हळद टाकणार आहोत आणि तीही व्यवस्थित परतून घेणार आहोत। फोडणी पूर्ण व्यवस्थित लाल झाल्यानंतर आपण त्याच्यात 1 चमचा मसाला टाकणार आहोत। मी इथे मालवणी मसाला आमचा वापरला आहे। मसाला टाकल्यानंतर आता आपण या भाजीमध्ये कुठल्याही प्रकारचं कडधान्य, चणे वगैरे, चणे किंवा वाटाणे चालतात, पण मी इथे आता चणा डाळ वापरते। तर रात्रभर ही भिजत ठेवली आणि आता ही धुवून स्वच्छ आता त्यात मी टाकते चणा डाळ। चणा डाळ टाकल्यानंतर ती स्वच्छ व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची आहे। ढवळून झाल्यानंतर आपण ते व्यवस्थित सर्व मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये जी भाजी आपण गाळून घेतलेली होती, गरम पाण्यातून काढलेली ती आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि ती व्यवस्थित अशी परतून घेणार आहोत। भाजी आणि डाळ दोन्ही व्यवस्थित शिजायला हवं आहे, त्यासाठी बारीक गॅस करायचा आहे आणि डाळ आपली चांगली शिजायला हवी। चणा डाळ नुसती भिजवून घेतलेली आहे, ती आपल्याला ह्या पाण्यातच, भाजीच्या पाण्यातच शिजायची। तेव्हा भाजीला थोडं पाणी येणार, त्या पाण्यातच ती शिजवून काढायची, चांगली ढवळायची। आता त्याच्यामध्ये आपण थोडा गरम मसाला टाकणार आहोत। गरम मसाला टाकल्यानंतर व्यवस्थित ढवळून झाल्यानंतर थोडं मीठ टाकणार चवीप्रमाणे। मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा ढवळायचं ते व्यवस्थित
आणि एक झाकणावर पाणी ठेवून ते भाजी ती आपल्या उभेवर शिजवायची आहे. आतमध्ये पाणी नाही टाकायचं, उभेवर शिजवायची आहे ती. डाळ व्यवस्थित शिजली गेली आणि भाजी व्यवस्थित शिजली गेली मग आपली तयार झाली अशी भाजी समजायची. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक द्या आणि माझे लेटेस्ट अपडेट पाहिजे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.